ग्रामपंचायत निवडणुकीत आमदार नितेश राणेंचा करिश्मा पुन्हा एकदा अधोरेखित झालाय। ग्रामपंचायत निवडणुकांचा निकाल आज लागल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी आमदार नितेश राणे यांना अक्षरशः खांद्यावर उचलून घेत जल्लोष केला। ज्यावेळी कणकवली येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखेसमोर आमदार नितेश राणे व कार्यकर्ते आले, तेव्हा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा फोटो हातात घेऊन शाखेच्या दिशेने दाखवला। अर्थात आमदार नितेश राणेंना यातून नेमकं काय सांगायचं होतं हे कुणाला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही। आमदार नितेश राणेंचा जल्लोषी मूड पहा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।